अगे आजी माका बरा नाही, माका ताप इल्यासारखं वाटतं आणि माझं डोकं पण दुखतं, सगळं अंग पण दुखता. मी नाही जाणार आज शाळेत. गो काल पण शाळेत गेलं नाही, काल पण नाटक केलं आणि बरा नाही म्हणून सांगितलं, झोपून राहिलं, नंतर संध्याकाळी खेळात गेलं आणि आज पण तसं करतास. तंगडे मोडून देतले तुझे दांड खाई गेलं माझं. अगे आजी थडे काय जातं? अरे चल बाय, मी जाते शाळेत. शाळेत रोज जायचं असतं आणि टायमावर जायचं असतं. चल मी जाते. तो बघ तुझं दांड थै ठेवलेलं असं. चल मी जाते बाय. हा चल वाटे गेला शाळेत. एक धागा सुखाचा, शंभर धागे दुखाचे. एक धागा सुखाचा,